which comprises quiz competition, paper presentation and poster presentation. So to begin with this, I request all the guests to please come forward and light the traditional lamp. So as per our Indian tradition, we will begin this function by lighting the traditional lamp. So that is Saraswati Puja. The industries are having requirement of skilled manpower. Okay, so as a student, so in the student the field step, we have to develop various skills, that is soft skills, critical thinking, then respecting conduct and many others. So these events will help you to showcase your talent or your innovative skills, develop your ideas and get excel in your future life. That's why these technical events are very important. So I'll not go in detail, but before that, at the beginning, I request our vice principal Mr. C.V. Rahane sir to please come forward and preamble on this. Competitions, almost 342 registrations from the
different regions of Maharashtra. And for the poster presentations, obviously there is 72 registrations. If you consider for the overall event, almost 495 registrations we have received for the state level competitions. As we have already mentioned, the program schedule in our regular leaflets, and the quiz competition is we have to start from the 11 to 12:15 at department level. After that, 12:15 to 1 p.m. there is break for the all students. 1 to 3 there is paper presentations which are also scheduled at department level, and most important is the poster presentations, that is 3 to 4:30. That is the schedule for the poster presentations. And the last important point is that what about the prize and all that activities? But before that, there is one important instruction for the quiz competition. There is only one round for the quiz competition, in which there is 15 questions basically from GK, and for the 45 questions, it's branch specific questions. Total questions will be 60. There is only one round for the 1 hour. 60 questions and 1 hour. That is common to all branches. Now, for the prize that we have already announced in the leaflet, there is exciting prizes for each discipline. We have set the first prize and second prize for the paper presentation, quiz competition, and poster presentation. For the paper presentation and the quiz competitions, there is separate prize we have allocated as per the discipline, mechanical, civil, electrical, computer, AI. But for the poster presentation, we have considered only two prizes, first and second, announced from the all branches, from mechanical, civil, AI, engineer, and civil. All the best for your participation from the activities. Thank you very much. Then we have two speeches. So I request Mr. M. R. Moore, sir, HOD Civil Engineering Department, to please come forward and say a few words. Good morning. Our State Naval Technical Event 2K24 साठी उपस्थित असणाऱ्या बीड, जालना, उस्मानाबाद, वैजापूर अशा विविध कॉलेजेसमधून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे CSMSS कॉलेज ऑफ पॉलिटेक्निकमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज दिवसभर चालणाऱ्या संपूर्ण कॉम्पिटिशनमध्ये नक्कीच तुम्हाला तुमच्या क्वालिटीज ओळखण्याचा अनुभव इथे भेटणार आहे. गेल्या महिनाभरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये टेक्निकल कॉम्पिटिशन्स होत आहेत. त्यामध्ये बऱ्याचशा मुलांना त्यात प्रावीण्य मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे आज CSMSS पॉलिटेक्निकमध्ये देखील त्या स्तरावरती प्रोग्राम होतोय. तर सर्व विद्यार्थ्यांनी जोमाने या सर्व इव्हेंटसाठी भाग घ्यायचा आहे. सर्वांना स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. थँक यू सर. एन रिक्वेस्ट मोराकडे मॅडम, प्लीज कम फॉरवर्ड अँड से. लाईफ स्किल एवढ्या स्ट्रॉंग असतात
की त्याच्या प्रभावाने आपला करिअर कम्प्लिटली बदलतो. आणि सॉफ्ट स्किल जर डेव्हलप करायचं असेल तर आपल्याला काय काय करावं लागतं स्टुडंट लाईफमध्ये कळत नाही, पण जेव्हा आपण मोठं होतो, जॉब करतो, चांगल्या प्रोफेशनमध्ये जातो तेव्हा आपल्याला कळतं की ॲक्च्युअलमध्ये आपल्यामध्ये काय काय गुण होते. त्यासाठी मी तुम्हाला एक छोटंसं एक उदाहरण देते. एक लघु उद्योजक असतो आणि त्याच्या कंपनीमध्ये जागा असतो, त्याला रिक्रुटमेंट करायची असतं आणि तो त्याच्यासाठी रिझ्यूम मागवतो, बायोडेटा मागवतो. त्याच्याकडे 3 कॅन्डिडेट्सचे रिझ्यूम्स येतात आणि त्यासाठी त्यांनी क्वालिफिकेशन ठेवलेलं असतं BSW, बॅचलर इन सोशल वर्क, आणि त्याच्यासाठी जागेसाठी असतं MSW, म्हणजे मास्टर इन सोशल. तर त्याच्याकडे 3 अर्ज येतात, जे की 2 असतात MSW आणि 1 असतं बॅचलर इन सोशल वर्क. पण ॲक्च्युअलमध्ये त्याला क्वेश्चन पडतो की आपल्याकडे 3 अर्ज आलेले आहेत, त्यापैकी तो रिजेक्ट कोणता अर्ज करणार आहे? BSW. ऑब्व्हियसली त्याच्याकडे जर हायर एज्युकेशनचे अर्ज आलेले आहेत तर तो कोणते 2 सिलेक्ट करेल? MSW, बरोबर ना? नंतर मग त्याला प्रश्न पडतो की ह्या 2 MSW अर्ज आपल्याकडे आलेले आहे, याच्यामध्ये आपण काय चाचण्या घ्याव्या जेणेकरून आपण 1 जागा आपली फुलफिल करू शकतो. त्यासाठी तो त्यांच्या वेगवेगळ्या चाचण्या घेतो, वेगवेगळे इंटरव्ह्यू घेतो. त्यामध्ये A जो असतो MSW झालेला, एक A असतो आणि दुसरा असतो B. दोघांनाही गुणवत्ता किती असते? 90%. मग A जो असतो तो काय करतो की त्यामध्ये कम्प्युटर येण्याची त्याची जी कार्यक्षमता आहे ती ट्रिमेंडस असते, त्याला कम्प्युटरचं ट्रिमेंडस नॉलेज असतं A वाल्याला. आणि B जो असतो याला कम्प्युटरचा C सुद्धा माहीत नसतो. पण दोघांनाही पर्सेंटेज किती असतात? 90%, बरोबर. मग आता त्या उद्योजकाला प्रश्न पडतो की आता यांच्यामध्ये आपण काय काय घेणार आहे. मग उद्योजक काय करतो की त्यांच्या स्किल इंटरव्ह्यू घेताना तो चेक करतो की A जो असतो हा कम्प्युटर नॉलेज खूप आहे, पण त्याला जे माणसांना जे डील करायची जे त्याची कार्यक्षमता आहे, प्रेझेंटेशन आहे, त्याची जी बोलण्याची टेक्निक आहे ती त्याच्यामध्ये 0 असतो. त्याला नॉलेज कशाचं असतं? फक्त कॉम्प्युटरचं. पण जो B असतो त्याला मात्र प्रेझेंटेशन स्किल त्याची छान असतो, त्याचा आवाज छान असतो, माणसांना कन्व्हिन्सिंग करायची पॉवर चांगली असतो. आणि मुळातच मग उद्योजक काय करतो? कोणाला निवडेल? B ला, बरोबर. उद्योजक काय करतो? B ला निवडतो. कारण मग तो असा उद्देश ठेवतो की जर आपल्याला माणसांना कन्व्हिन्स करायचं आहे, आपला उद्योग पुढे न्यायचा असेल, तर आपल्याला कोण लागेल? जो माणसांना कन्व्हिन्स करू शकेल, ज्याची प्रेझेंटेशन स्किल चांगला असेल, ज्याचं कौशल्य चांगलं असेल, कॉन्फिडन्स चांगला असेल, आवाज चांगला असेल, अशा व्यक्तीला कोणीही प्रिफर करेल. आणि त्याच्यामध्ये जो दुर्गुण आहे कम्प्युटरचा, तो त्याला वेगळं प्रशिक्षण देऊन तो कव्हर अप करू शकतो. पण सॉफ्ट स्किल देऊ शकतात का? नाही. म्हणजे 90% जरी मिळाल्या तरी सॉफ्ट स्किल येत नसतात, त्या तुम्हाला मिळवावं लागतं. आणि त्या मिळवण्यासाठीच MSBT ने असे इव्हेंट काढलेले आपल्याकडे, जेणेकरून त्या इव्हेंटमधून आपल्याला प्राईज मिळो या न मिळो, पण आपण प्रेझेंटेशन द्यायचं, प्राईज जरी नाही मिळालं तरी त्यामध्ये आपले कॉन्फिडन्स वाढतो, आपले हावभाव कसे असतात, आपला आवाज कसा असतो, कोणी जर आपल्याला क्वेश्चन विचारले तर आपण इरिटेट होतो का, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात कव्हर, बरोबर. म्हणून तुम्हा सगळ्यांना आजच्या या टेक्निकल पेपर प्रेझेंटेशनमध्ये तुम्हा सगळ्यांना इथे चांगल्या शुभेच्छा देते आणि माझी इथे 2 शब्द सांगतो. प्रिंसिपल GP कमले सर, प्लीज कम फॉरवर्ड एंड गाइड गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर. छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेच्या कॉलेज ऑफ पॉलिटेक्निक मध्ये मी सर्वप्रथम आपण सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा MSBT स्पॉन्सर्ड स्टेट लेवल टेक्निकल इव्हेंट, त्यामध्ये वेगवेगळ्या 3 प्रकारचे इव्हेंट्स आपण घेतोय. पेपर प्रेझेंटेशन, क्विज कॉम्पिटिशन आणि पोस्टर प्रेझेंटेशन. यासाठी सर्वप्रथम मी MSBT चे डायरेक्टर आदरणीय नाईक सर, सचिव आदरणीय चित्रांगे सर, डेप्युटी सेक्रेटरी
जोशी सर, आपल्या छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय रणजित भैया मुळे सर, आदरणीय पद्मकर रावजी मुळे सर, आमचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर डॉक्टर देशमुख सर, या कॉलेजचे उपप्राचार्य आणि या इव्हेंटचे चीफ कोऑर्डिनेटर राणे सर, सर्व विभाग प्रमुख चोपडे मॅडम, मोरे सर, नरंगले सर, बोराकडे मॅडम, लाभरे मॅडम, आजच्या या टेक्निकल इव्हेंटसाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे सर्व ज्युरी मेंबर्स, आणि ॲट द लास्ट बट नॉट लिस्ट ज्या विद्यार्थ्यांनी जिंकण्याचा विचार तर पुढचा असेल परंतु लढायचं हे ठरवलंय, ज्या विद्यार्थ्यांनी ठरवलंय की आपल्याला या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा आहे, अर्थात ज्या विद्यार्थ्यांना करेज असतं, ज्या विद्यार्थ्यांना मनातून वाटतं की आपण या कॉम्पिटिशनमध्ये ॲटलिस्ट भाग घेऊ शकतो, जिंकणं हारणं वेगळी गोष्ट आहे, अशा आमच्या महाराष्ट्रातल्या विविध पॉलिटेक्निकमधून फिजिकली उपस्थित असलेले, कारण आजचा प्रोग्राम हा ब्लेंडेड मोडमध्ये म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोन्ही प्रकारामध्ये असल्यामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातल्या पॉलिटेक्निक्स जसं पुणे असतील, नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, अंबड आहे, बीड आहे, जालना आहे, इकडे सोलापूर, धुळे, जळगाव, नागपूर अशा विविध पॉलिटेक्निकमधून उपस्थित असलेले आमचे लाडके विद्यार्थी, खरं तर मी सर्वात अगोदर तुम्हा सगळ्यांचं जोरदार टाळ्याने स्वागत करू इच्छितो. की महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती असेल की दरवर्षी 1.5 लाख विद्यार्थी ऍडमिशन घेतात पॉलिटेक्निक, आणि 3 वर्षाचा जर आकडा आपण बघितला तर तो साधारण 4.5 लाखाच्या आसपास जातो. ओव्हर अँड अबाव म्हणजे TFWS वगैरे जर पकडलं तर 5 लाख विद्यार्थी आहेत. या महाराष्ट्रातल्या 5 लाख विद्यार्थ्यांपैकी फक्त तुम्ही असे आहात जे ऑनलाईन ऐकतात ते सुद्धा, की ज्यांनी या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्याचं ठरवलं. आणि आपल्याला माहिती असेल की बॅटल्स वेगवेगळे मोठमोठे जे असतात ते कुठे लढले जातात, आपण म्हणाल की रणांगणावर, हे अगदी सत्य असलं तरी ते पार्शियल आहे, कारण बॅटल किंवा युद्ध हे रणांगणावर लढण्याच्या अगोदर कुठे लढलं जातं, ते इकडे कुठे लढलं जातं, मनात. व्हेरी गुड, गिव्ह बिग हँड. मनामध्ये लढलं जातं, आणि युद्ध लढायचं कसं, युद्धामध्ये कशा पद्धतीचे आपले डावपेच असले पाहिजे, ते युद्धाची तयारी कशी केली पाहिजे, युद्धामध्ये काय वापर केला पाहिजे, डूज अँड डोंट्स काय असले पाहिजे, आपण कुणासोबत लढतोय, कशा पद्धतीने लढलं पाहिजे, त्याची सगळी बेसिक तयारी ही अगोदर मनामध्ये केली जाते. आणि तोच प्रकार या वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये असतो की तुम्ही सगळ्यांनी अगोदर फक्त मनामध्ये ठरवलं की मला या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा, आणि तुम्ही तो घेतला, तुमच्या टीचर्सने, तुमच्या मेंटॉरने तुम्हाला साथ दिली, तुमच्या HOD ने एनकरेज केलं, तुमच्या प्रिन्सिपॉलने किंवा तुमच्या इन्स्टिट्यूटने तुम्हाला परमिशन दिले, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो, आणि तुमचं सगळ्यांचे कौतुक याच्याचसाठी करतो की तुम्ही ते मनात ठरवलं आणि ते आज सत्यात उतरवताय. तुम्हाला प्रेझेंटेशनमध्ये अगदी पेपर प्रेझेंटेशन क्विझ असेल किंवा पोस्टर असेल, तुमचं तुम्ही बेस्ट देणार आहात, तुमच्या पद्धतीने तुम्ही तयारी केलेली, आणि तुम्हाला माहिती आहे की जगामध्ये 100% परफेक्ट असा कुठलाही व्यक्ती नसतो, कोणीही असेल, अगदी अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जरी असला किंवा मोठा साधू संत जरी असला किंवा आपले राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा आणखी कोणी असले, तरी सुद्धा ते 100% परफेक्ट नसतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही स्ट्रेंथ्स असतात आणि काही विकनेसेस असतात. जिथं चांगल्या गोष्टी त्या जास्त असतात त्या व्यक्तीला आपण चांगला व्यक्ती असं म्हणतो, पण त्याच्यात दुर्गुण नाही असं नसतं, त्याच्यातही दुर्गुण असतात, त्याच्यातही विकनेसेस असतात. जिथं संख्या विकनेसेसची जास्त असते म्हणजे दुर्गुणांची जास्त असते त्याला आपण वाईट व्यक्ती असं म्हणतो, त्याला कदाचित आपण वेगवेगळे नाव देतो, त्याला अतिरेकी म्हणतो, त्याला आणखी काही गुंड म्हणतो, त्याला चोर म्हणतो, लपंग म्हणतो, पण त्याच्यात चांगल्या गोष्टी नसतात असंही होत नाही. त्याच्यात काही अशा चांगल्या गोष्टी असतात की तुम्हाला माहिती आहे की जे उन्हाळ मुलं असतात, जे टपोरी मुलं असतात, तर कुठल्या रोडवरती जर ऍक्सिडेंट झाला ना तर गोल्ड मेडल लिस्ट तिथं जात नाही, अगोदर मदतीला ते मुलं पुढे जातात. आपण अनुभव घेतलेला असेल,
याचं कारण की चांगल्या आणि वाईट अशा कुठल्याही संकल्पना नाहीये. ज्याच्यामध्ये जी गोष्ट जास्त त्या पद्धतीचा त्याला ठप्पा लागतो आणि त्याला मग चांगलं आणि वाईट असं म्हटलं जातं. आणि म्हणून मला तुम्हाला असं आवाहन करायचंय की यापुढे सुद्धा भविष्यामध्ये जिद्दजिद्द कॉम्पिटिशन होत राहतील, हरण्याच्या भीतीने कधीही पाऊल तुमचं मागे पडलं नाही पाहिजे. हार जीत होत राहील, आपण हरू, आपल्याला जमेल की नाही, मी करू शकेल की नाही, यस यू कॅन डू इट, तुम्ही करू शकता, 101% करू शकता, फक्त आणि फक्त तुमची जिद्द आणि तुमचं मन तुम्हाला सांगितलं पाहिजे की मी यामध्ये पार्टिसिपेट होणारच. आणि मग अशा जर वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही गेला तर तुमचं इंटरॅक्शन वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसोबत होतं, वेगवेगळ्या टीचरसोबत होतं, तुम्हाला वेगवेगळे कॉलेजेस बघायला मिळतात, वेगवेगळे डिपार्टमेंट्स बघायला मिळतात, आणि तुमचं एक व्हिजन आहे ना, हे व्हिजन हळूहळू हळूहळू ब्रॉड व्हायला लागतं. तुमचं व्हिजन जेव्हा ब्रॉड व्हायला लागतं तेव्हाच तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी होता. आणि यश आणि अपयश अशी काही डेफिनेशन नाही, हे सगळं पर्स्पेक्टिव्ह आहे. ते प्रत्येकाने ठरवायचं असतं की हा यशस्वी आहे का अपयशी, हे प्रत्येकाची वेगळी डेफिनेशन असू शकते. त्यामुळे हुशार आणि डल असाही काही कन्सेप्ट नसतो. फक्त परीक्षेच्या मार्गावर जज करणं हेही तितकंसं खरं नाही आहे, कारण ते रिमेंबरिंग स्किल आहे. जसं आता मॅडमने सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारची स्किल असतात, ज्याच्यामध्ये त्यांनी सॉफ्ट स्किलचा उल्लेख केला, तशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्किल्स असतात. परीक्षा ही एक रिमेंबरिंग स्किल आहे आणि तुम्हाला ते वेगवेगळे स्किल शिकायचे. त्यामुळे मी तुमचा फार वेळ न घेता तुम्हाला या संस्थेमध्ये, या छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये तुमचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि तुम्ही तुमचं बेस्ट द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. थँक्यू सो मच. Thank you very much, sir, for your valuable words. I cordially welcome Mr. Pittore, sir. Sir is a jury member for Electronics and Telecommunication Department. Finally, I express my sincere thanks to all the respected HODs and honorable principals, sir, for having their presence for this inauguration of technical event. I also express my sincere thanks to all of you for your august presence on this occasion. On behalf of Chhatrapati Shahu Maharaj Shikshan Sanstha of College of Polytechnic, Chhatrapati Sambhajinagar. Thank you very much all. And I request you all to please proceed towards your department for the competitions. Thank you, sir.